कोसळतय तू उधाण आसवांका येता, गळतय तू पण वल आठवणींका चढता. परान व्हावता पाणी समुद्राच्या ओढी, माझं मन मात्र धावता माहेरच्या वाटे. समुद्र अजूनही नाही भरलो आ पाण्यात, पण हय भरती मात्र हुंदक्या गेली. सगळाच थंड, शांत, तृप्त ह्या पावसात. घुसमट मात्र होता माझी आतल्या आत. मधीच गडगडता वीज चमकता, उद्या काय होईत मन यवसता. ऊन आणि पाऊस खेळ खेळता, कसलो तरी भय सारखो वाटता. भिजांचा माका पण वाटता, डोळ्यातला पाणी तरी लपा. तुझ्या निमतान का होईना, मन मोकळ्या रडाक तरी मिळत. समोर फेसाळणारे दिसतात लाटा, आत गुदमरता हा मन माझा आता. कानार बसता हा वाऱ्याचो नाद, माझो कापरो आवाज आतल्यात. मधीच लाटांचा दिसता हा तांडव, सूर्यान वाट काढून गाठली पलटण. म्हाकाच झालेत आडवाटे बंद, काय करू सगळे आपलेच भावबंद. लांबसून उडत येणारी ती पाखरा, वाटेत लागलो काय गो माझो गाव. खुशाली तिची सांगो माझ्या कानात, पलतडी गावात ची वाट बघता हा आऊस. पलतडी गावात ची वाट बघता हा आऊस.